नमस्कार, मी सुरेश चिरडे, आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज। दिग्रस तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना जबरदस्त दणका देत ग्रामस्थांनी नवीन व चीर तरुणांना उधळाला लावला धुरळा। आजी माजी सभापतींची पॅनल पराभूत, अनेक सत्तास्थानी असलेले सरपंच सुद्धा पराभूत। 46 ग्रामपंचायतच्या मतमोजणीला आज सकाळी 9 वाजता सुरुवात झाली। 8 टेबलवर 8 गावची मतमोजणी सुरू होताच तूपटाकळी या गावचा निकाल लागला। भाजपा समर्पित परिवर्तन पॅनलचा येथून विजय झाला। 11 पैकी 6 ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा विजय झाला, तर 4 ठिकाणी शिवसेना व 1 ठिकाणी अपक्ष निवडून आले। त्यानंतर शिवसेनेकरिता निराशाजनक लागोपाठ निकाल आले। पंचायत समितीच्या सभापती अनिता दिवाकर राठोड यांच्या आरंभीमधून शिवसेनेचा पराभव झाला, तर माजी सभापती विनोद जाधव यांचा डोळंबा येथून शिवसेनेचा पराभव झाला। मात्र केशव राठोड पंचायत समिती सदस्य साखरा, माजी सभापती मिलिंद मानकर हरसून, यादव पवार, यादव गांडे मांडवा यांनी शिवसेना समर्थित पॅनलला विजय मिळवून दिला। सिंगत येथील डीपी चव्हाण व विठाळे येथील प्रवीण चव्हाण यांना व्हाईट वॉश मिळाला। सिंगत, मांडवा, हरसून, साखरा, कलगाव, तुपटाकळी, आरंभी, वसंतनगर, विठाळा ही महत्त्वाची गावे म्हणून गणल्या जातात। पैकी मांडवा, हरसून, साखरा, कलगाव ही शिवसेना समर्थित पॅनलकडे गेले, तर तुपटाकळी व सिंगत ही गावे परिवर्तनकडे गेल्याचे समजते। आज दिनांक 18 जानेवारी रोजी मतमोजणी होणार म्हणून ग्रामीण भागातील नागरिक, उमेदवार व त्यांचे समर्थक सकाळी 8 वाजतापासूनच तहसील कार्यालय येथे जमा झाले, परंतु पहिली फेरीची मतमोजणी सकाळी 9 नंतर सुरू झाली। पोलीस निरीक्षक SS आमले यांनी दूरदूरपर्यंत बॅरिकेड लावले व पोलिसांचा ताफा तैनात केला। निवडणूक अधिकारी राजेश वजेरे यांनी आखणी केलेल्या फेरीनुसार क्रमाक्रमाने एका फेरीमध्ये 8 गावे याप्रमाणे मतमोजणीला सुरुवात झाली। जसजसा निकाल बाहेर येत होता तसतसा तहसील बाहेर थांबून असलेले समर्थक धुरळा उडवून विजयोत्सव साजरा करीत होते। निवडून आलेल्या अनेक पॅनलने मात्र आमची पॅनल कुण्या पक्षाची समर्थित नसल्याचे सांगून वेगवेगळे नाव दिल्याचे निदर्शनास आले। कलगाव येथील दोनही पॅनलने त्यांच्या प्रचारात पालकमंत्री आमदार संजय राठोड यांच्या फोटोचा वापर केला। आता मात्र शिवसेना समर्थित अथवा महाविकास आघाडीचे किती गावे व भाजपा समर्थित परिवर्तन विकास आघाडीची किती गावे याचा शोध सुरू झाला आहे। महाराष्ट्र 24 न्यूजच्या दर्शकांना व विजयी उमेदवारांना आवाहन करण्यात येते की संपूर्ण 46 ग्रामपंचायतच्या विजयी उमेदवारांची बातमी त्यांच्या फोटोसह प्रकाशित करण्यात येणार आहे, तेव्हा आम्हास आपला फोटो, मिळालेले मतदान व ग्रामपंचायतचे नाव त्वरित पाठवा। अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस यवतमाळ। आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा। धन्यवाद।